तर आपली ही प्रायव्हेट बोट असणार आहे आणि ही आपल्याला आहे ना बऱ्याच ठिकाणी घुमवणार आहे. तुम्हाला मी ते सगळे लोकेशन दाखवतो. त्यात एक शार्क पॉईंट पण आहे. तर दिल थांब के बैठो. हे बघ कसं गुद्द आहे. आणि आपण पोहोचलो आहे मंकी आयलंडला. तुम्ही बघितलं बघा इथं मंकी दिसतील आहे बघा. मंकी ऑलरेडी आलेले आहेत आणि आम्ही त्यांना बघायला आलेलो आहेत. ओके बायको पुढे गेलेली. आता मी मागून चाललोय. हो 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 हो. हे मंकी आयलंड आहे. तुम्ही बघितलं सगळीकडे मंकी आहे. वो चल ना बायको चला चल चल. तो आला बघ पाण्यातून बाहेर आला बघ. पाण्यात आला बघ. आणि आपण पोहोचलो आहे माया बेला. ते आहे ना एंट्री जबरदस्त. तुम्ही बघितले ना काय खतरनाक एंट्री होते. हिरोची एंट्री होते. आणि इथून सगळीकडे आता लोक आहे ना आलेले माया बे बीच डिस्कवर करायला. तेव्हा तिथेच जसं की आपण गोव्यालाही बायको ही गोव्याला पण बटरफ्लाय बीच केलेलं ना सिमिलरली बाय बटरफ्लाय बीच सारखं. एक साईडला कोण आहे. आम्ही वर गेलेलो होतो. तुम्ही नसेल बघितलं ना तर मी तुम्हाला इथे लिंक पण पाठवून दाखवतो की तुम्ही नक्कीच बघा. बरोबर. हा नाही बरं किती किती एकदम बॉटल ग्रीन. तर इथे आहे ना मी जरा स्नॉर्कलिंग करणार आहे. स्नॉर्कलिंग करून आहे ना फिश बीचला जरा डिस्कवर करू बघू आणि मग नेक्स्ट डेस्टिनेशन पण आता ना जाम मजा येणार आहे. स्नॉर्कलिंगचं सामान इथं आलेलं आहे. चलो. आणि मी स्नॉर्कलिंगसाठी रेडी झालेलो आहे.
नो स्टेप ऑन रॉक. थँक्यू. बायको पाण्यात उतरली आणि हे बघा खाली काय चष्मा. तुमचं पाय चप्पल काढून आणि पायाने उचलून घ्या आणि मी चप्पल घालून घ्या. बेस्ट. We were rolling with the waves, let them crash down on me, and you showed me the way. The best things in life are free. We didn't know that it was magic while we had it. I wish I could go back and change the way I acted. Sometimes a happy story has an ending tragic, but I'm still thankful that these moments even happened. When I think of you, I think of summer in the ocean blue, my favorite lover. When I think of you, I think of summer. I wanna go back to that. I wanna go back to you. Crash down on me, and you showed me the way. The best things in life are free. A few moments later. आजचा ब्लॉग तर संपलेला आहे, पण आम्ही आहे आमच्या 10 दिवसाच्या थायलंड ट्रिपवर आणि बघू शकता लास्ट डे आमचा. आम्ही आहे पटायाला. तुम्हाला हे सगळे व्हिडिओ एकदम खूप भारी आणि टाईमवर भेटत असतील, पण तुम्हाला जितकापर्यंत व्हिडिओ आवडला असेल, आय होप की तो तुम्हाला थायलंडची एक मस्त एक वेगळीच व्ह्यू दाखवत असेल. ठीक आहे. पण आणि तुम्हाला या ट्रॅव्हलिंगमध्ये काही पण क्वेश्चन्स असतील, काही क्वेश्चन बद्दल कसं जायचं, कुठून कुठे जायचं, ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ते खूप इम्पॉर्टंट आहे. सो ते मॅनेज करणं कसं करायचं नक्की कमेंट करून सांगा.
ना आम्ही नक्कीच आम्ही तुम्हाला हेल्प घेऊ, कारण की आम्ही त्या प्रवासात पूर्ण 10 दिवस रुतलेलो आहे. असं वाटतं आम्हाला माहिती आहे सगळं माहिती. तर हाच एक एक्सपिरियन्स असतो जो की आम्ही शेअर करू शकतो. ये- बिंदास तुम्ही विचारू शकता. तर नक्कीच कमेंट करा, लाईक आणि शेअर तुम्ही केलेलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.